नमस्कार. कलरफुल लाईफ विथ यशडी आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज करणार आहोत 3 ते 3 ठिपक्यांच्या खूप सुंदर आणि आकर्षक अशा शुभ रांगोळी. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला कोणती रांगोळी जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं. सो कमेंट्स करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमच्या फ्रेंड्सना फॅमिलीसोबत तुमच्या व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.